मित्रांनो आपल्या टिप्स इन मराठी चॅनलला सबस्क्राइब करा आणि आमची नवनवीन अपडेट माहितीपर व्हिडिओ सर्वात अगोदर पाहण्याकरिता बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण या व्हिडिओमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBI ने 500 रुपये व 2000 रुपयांच्या नोटांबाबत एक अत्यंत महत्वाची माहिती दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत, तरी आपण हा महत्वपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, खिशात ठेवलेली 500 किंवा 2000 रुपयांची नोट खरी आहे की खोटी म्हणजे बनावट, बऱ्याचदा लोकांना अशी भीती वाटत असते. अनेक वेळा बाजारात दुकानात दुकानदार नोट घेण्यापूर्वी नोटा तपासून पाहतात. सध्या देशात बनावट नोटांचे प्रमाण खूप प्रमाणात वाढले आहे. बाजारात 500 रुपये व 2000 रुपयांच्या बनावट व फेक नोटा फिरू लागल्या आहेत. घाई गडबडीमध्ये असताना व्यापाऱ्यांकडे काही गुन्हेगार लोक गिराहिक बनून अशा फेक नोटा खपवत असल्याने व्यापाऱ्यांसह सर्वसामान्य जनतेलाही मोठे नुकसान सहन करावे लागत आहे. मात्र अशातच एक अत्यंत महत्वाची बातमी आली आहे. भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBI कडून नुकताच एक अहवाल सादर करण्यात आला आहे. या अहवालानुसार रिझर्व्ह बँकेने जाहीर केलेल्या ताज्या आकडेवारीनुसार 2021-22 या वर्षात 500 रुपये फेक म्हणजे बनावट नोटांमध्ये 102% वाढ झाली आहे, तर 2000 रुपयांच्या बनावट नोटांमध्ये 54% वाढ झाली, तर 200 रुपयांच्या बनावट नोटांमध्ये 11.7% वाढ झाली आहे. 31 मार्च 2022 पर्यंत बँकेत जमा करण्यात आलेल्या 500 आणि 2000 रुपयांच्या नोटांपैकी 21.30% नोटा या बनावट असल्याची धक्कादायक माहिती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दिली आहे. म्हणजेच 31 मार्च 2022 पर्यंत चलनात असलेल्या 21.3% नोटा या फेक म्हणजेच बनावट आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हणजेच RBI ने 500 रुपयांची खरी नोट कशी ओळखायची याबाबत दिलेल्या माहितीप्रमाणे अशी ओळखा 500 रुपयांची खरी नोट. नंबर 1, नोट प्रकाशात धरून पाहिली तर नोटेवर 500 असे दिसून येईल. डोळ्यांच्या बरोबर 45 डिग्री समोर नोट धरली की त्यावर 500 लिहिलेले दिसतील व तसेच देवनागरी लिपीत देखील 500 लिहिलेले दिसेल. नंबर 2, नोटेला हलके हलवल्यावर सुरक्षा धाग्याचा रंग हिरवा व निळा होतो. जुन्या नोटेच्या तुलनेत गव्हर्नरची स्वाक्षरी, गॅरंटी क्लॉज, हमी, वचनखंड आणि RBI चा लोगो उजव्या बाजूला सरकले आहेत. नंबर 3, महात्मा गांधीचे चित्र आणि इलेक्ट्रोटाइप वॉटरमार्क ही नोटेवर दिसेल व वरच्या डाव्या बाजूस आणि खाली उजवीकडे सर्वात वर लिहिलेले क्रमांक डावीकडून उजवीकडे वाढतात म्हणजे मोठे होतात. नंबर 4, नोटेवर लिहिलेल्या 500 या नंबरचा रंग बदलतो. याचा रंग हिरवा व निळा होतो. त्यासोबतच नोट छापण्याचे वर्ष आणि स्वच्छ भारताचा लोगो घोष वाक्यासह छापलेला आहे. नंबर 5, भारतीय ध्वजासह म्हणजे भारतीय झेंड्यासह लाल किल्ल्याचे चित्र तसेच वरच्या बाजूस देवनागरीमध्ये 500 रुपये लिहिलेले आहे, तर मध्यभागी भाषा फलक आहे. त्यामुळे सर्वांनी सावध व सतर्क राहा. 500 आणि 2000 रुपयांच्या नोटा घेताना काळजी घ्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.